गोकुळ सोबत गोकुल. घनकचरा प्रक्रिया प्रकल्प केंद्रासाठी सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून कारोडे येथील जागेची निश्चिती करण्यात आली. मात्र आता या भागात चक्क शहरातील नागरिकांचा मैला आणून ओतला जातो असा आरोप येथील स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. शहरातील लोक माणसं, ग्रामीण भागातील लोक कोण असा सवाल त्यांनी प्रशासनाला केला आहे. पाहूयात. फक्त घनकचरा व्यवस्थापन म्हणून ही जागा त्यांनी निवडली आणि इथे आता काय टाकते ते बघा. या इकडे आजूबाजूला वस्ती आहे आणि वस्तीमध्ये हे अशा प्रकारची हे घाण इथे येऊन टाकतायत. फक्त घनकचरा व्यवस्थापनासाठी केलेली ही जागा. आता ही घनकचरा आहे का बघा. शहराचं सांडपाणी, शहराची घाण, शहराची घाण आता इथे येऊन टाकतायत. हे काय आहे? याच्यावरती नगरपालिका तर काय बोलणार? म्हणजे आजूबाजूला राहणारी मानवी वस्ती आहे त्यांनी मानव नाहीत का? फक्त सावंतवाडी शहरातले लोकच फक्त माणसं आहेत का? गावातले लोक माणसं नाही आहेत का? याचा विचार करावा आता. याबाबत नगर परिषद आरोग्य विभागाला विचारलं असता घनकचरा प्रकल्पाच्या येथील सांडपाण्याचा प्लांट बंद असल्यानं काही काळ अडचण आली होती. त्यामुळे 2 ट्रिप तिथे टाकल्या गेल्या. मात्र आता प्लांट दुरुस्त झाल्यानं त्या ठिकाणी ही घाण टाकली जाणार नाही. येथील बायोगॅस प्रकल्पाशेजारी या मैल्यापासून खत निर्मिती केली जाते. दुरुस्तीवेळी हा प्लांट रिकामी करण्यात आला होता. मात्र आता प्लांट दुरुस्ती झाल्यानं ही गैरसोय होणार नाही अशी माहिती नगर परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली.